होय ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर जावा तुम्ही पण बसा सीट बाय सीट. कुठे जाते रिक्षा? मी आता देवळात चालली यांना घेऊन. नवीन रिक्षा घेतली आहे, पहिला दर्शन हातीचा. हा काय डोंगरावर चाललीस काय? चालली. किती भाडा तुमचा? आता माहिती ना घरी रिटर्न येणार की नाही. चालली आहे. काजलला तुम्ही कमेंट करून सांगत होतात ना की बाईक शिका आणि कार शिका. मी कार बाईक सोडून रिक्षा चालवायला घेतली आहे. म्हणजे कसं, म्हणजे गावाचा शब्द ना रिक्षावाला, म्हणून रिक्षा शिकते. काजल रिक्षा चला रही है. हे आपण ट्राय रिक्षा चला रही है. रिक्षा सोपी आहे. ती कार विकूया, रिक्षा घेऊया आपण. मी चालवेल. मग भाडा किती? पण मला ना कळत नाही. स्टाईल मार रही है, फोटो ले रहे हैं सब. ते का उतरून बघायचं आणि चढायचं असं बघू शकतो. आता आम्ही नवीन रिक्षा घेतली आहे, मी यांना सोडून देते म्हणते. गाडीची एवढी रनिंग झाली की दर 5-5 दिवसांनी पेट्रोल पंप येतो आमच्या. काका 1,500. 1,500 काय माहिती काय? काय दोन्ही नारळ आहे बघा, मोठी मोठी नारळ मोठी आहेत ना. 25 नारळ घेतली आहेत. होय, आपल्याला लागतात ना जेवणाला खूप. इकडे बघ त्या साईडून दाखव, इकडे भाजीपाला पण किती घेतल्या बघ. सगळ्या भाज्याच घेतल्या, टोमॅटो भाजी, पालेभाजी पण घेतली आहे. चला आता जाऊया घरी. हो चला. बघा आमची गाडी वापरून एवढी हे झाली आहे की त्याच्या पार्ट्स निघायला लागले. ही गाडी आपण जशी 15-15 मिनिटांनी पुढे नेऊ तसं काही ना काय आतला पडत जात. आता फॉर एन एक्झाम्पल हे पडलंय, थोड्या वेळानंतर ते सनलाईट येतं ना ते पडणार खाली. पण गाडी पोहोचवते. हा, ही पोहोचवायला चांगली आहे. फक्त स्टेशन पर्यंत नीट पोहोचवते, नंतरचा माहित नाही मागे. तुम्ही जर बोललात की मला गणपतीपुळ्याला ही गाडी न्यायची आहे तर दर्शन होता होता रांग संपेल. दर्शनाच्या ऐवजी दुसरीचकडे जा. पण गाडी बघ, सामान विमान आणायला चांगली आहे. डिक्कीची कॅपॅसिटी बघ एवढी आहे. एक राहिले पिशवी त्याच्यात अजून आहे. एक राहिले. ओके. आणि त्यासोबतच आपण काय आणले दाखव. हे बघा, हे सर्व भाजी आणले, नारळ आणले आणि बुबू आली आहे. हे बघ नारळ केवढे आणले. अल्ट्राटेक सिमेंटची पिशवी भरून 25 नारळ. हा नाही, यांची रिक्षा आहे. तुमची रिक्षा यायला पाठवून. चला रेडी आहे तुम्ही? तुम्ही कंटाळा येईल. चला आज आम्ही दोन्ही आईला घेऊन फिरायला चाललो आणि काजलला एकटे सोडून चाललो. काजलला 2 आईकडे सोडून चाललो. 2 आई आहेत ना. नाही, एक आई आणि एक ताई. चला जाऊया. बाय. खाऊन पिऊन. तिकडे काय खायला प्यायला नाही. इकडे काय खायला पियाला नाही. आम्ही चाललो डोंगरावर. होय, खायला प्यायला नाही. मी त्या हा बसा आई त्या साईडला. बाय बाय. चालेल ना? 2.5 लाख रुपये द्या पहिले आणि मग गाडी घ्या. आणि 2 पाहिजे तर 5 लाख रुपये घ्या. ही पण आधी आली बा अजून. चला जावा. ते म्हणतील आता ही कशासाठी मागवली. ही आता आपले गेस्ट आलेत ना, त्यांना पण फिरायला जायचं मार्केटमध्ये म्हणून मागवली. आणि आज आम्ही काजलचा पोपट केलाय. काय काजलला नाही नेते आम्ही फिरायला. मी नंतर पण करेन. जावा. तुमचं नाव सांगा आम्हाला. हाय, मी सुमेध आहे, सुमेध तेलंग. आणि ही माझी आई आहे. आणि आईने मुलाला खेचून आणलं इकडे. मला पण इंटरेस्ट होता कारण मी इथेच कोकणात शिकलोय. थोडंफार आयडिया आजच आले ते आपल्या होमस्टे मध्ये. आता तुम्ही मार्केट फिरून या, आपण नंतर बोलूया. ओके, फिरा. चला, हे चालले मार्केटला, आम्ही चाललो फिरायला. आणि काजल काय भांडी घासणार आहे घरी. मी भांडी नाही घासणार. हाय 2 बाचा ठेवलेली आहे. चला का मीनू. घरी मच्छी आहे. खाऊन पिऊन आम्ही घरी खायला प्यायला येणार. आम्ही नाही बनवणार. आलू वड्या बनवून ठेवा. आलू वड्याने ते लाकडं पण सरकवायला सांग.
अरे सोड हा ते बघ चला काका बाय बाय. तू पाठी बस. हा होते तुला जागा. होते. रिक्षात बसल्यावर माहिती पडतंय की कोण किती जास्त वाढलाय. बरं झाली त्यांची पण रिक्षा आपल्या सोबतच आली. बिचारे मग कुठे शोधत बसले असते ना. हो बरं झालं ते मार्केटला तरी जाता येईल त्यांना. तुम्हाला आता व्ह्यू दाखवलं बघा किती सुंदर आहे. ढगं बघा किती मस्त वाटत आहे. आणि आपली लाल बस लाल परी. असं वाटतं पाऊस पडेल ना. आता ही कोणती लागली एरिया. गाजरघाटी गेला. गाजरघाटी लागली. हा सर्वात बेकार टर्न इकडचा. गाडी पूर्ण अशी क्रॉस होते आणि धूल उडवते बघा. कोकणातली म्हणजे लाल माती. सर्व लाल. गाड्या बिड्या लाल. कपडे लाल. लिपस्टिक लावायची गरज नाही. बरोबर ना. हे बघा थांबली. हे सर्व रस्ते तुम्हाला दिसतील. क्रिस क्रॉस लिहितात ना पुढे. वेडी वाकली वर्ण आहे. हे असं रिक्षातून नाही. मी बघूनच कधी कधी चक्कर आहे त्याला. हे बघा एक वळण गेला नाही ना तर इकडे आले होते. हे बघा हा बघा हे वळण बघा कसं. कोकणची माणसं साधी भोळी आणि कोकणचे रस्ते वाकडे वाकडे. आज खूप दिवसांनी आपण बाहेर बघतोय. आता ते नेहमी ताट 4 वेळेस थाली 5 वेळेस शिजवायचं. व्हेज काय बनवायचं नॉन व्हेज काय बनवायचं बोललो आता. लक्ष. हा बोललो आज गाजरघाटी. ते मम्मीची मावशी म्हणजे माझी मावशी. आणि इकडे आपण एकदा म्हैशी हे केले होते माहिती आहे ना. चला आलो एकदा. आता पाया पडून नमस्कार करायचा. काजलला आम्ही घरी सोडून आलो भांडी घासायला. काय नाव तुझं. काय बघता तुम्ही व्हिडिओ बघता. तो मंदिरात आलेला आणि आपल्याला सबस्क्रायबर पण भेटलेत. नाव सांगा तुमचं. जयंत मालगुणकर. हे फोटो काढूया आपण. काजलची मम्मी. काजलची मम्मी. अरे या ना. मे महिना म्हणजे गिफ्टचा महिना वाटतं. सर्व जरा गिफ्ट वगैरे. आणि हे आपले गेस्ट साताऱ्यावरून आलेत ना. तुम्ही साताऱ्यावरून आलात ना. नागपूरवरून आलेत. ओके ओके. हे गिफ्ट आणले आहेत. थँक्यू फॉर गिफ्ट. दोघांनी गिफ्ट आणले काय दोघांसाठी. अरे वा. हा गिफ्ट मी ओळखला वाटतं. आता वरती भाजी बिजी द्यायला सोपं होईल. विचार करून म्हटलं आता हा देऊया. काय युजफुल आहे. आता बुफे सिस्टम चालू करायला लागेल वाटतं. अनलिमिटेड. हां उघड. ये काजल उघड. ये हे ओपन करा. आई तुम्ही हे ओपन करा. कारण आता गिफ्ट बघायला लय उत्सुकता होते. कोण काय देत आहे गिफ्ट. हां एकात दाल फ्राय एकात भाजी. पूर्ण जास्तच राहील त्याच्यात. म्हणजे माणसांना गरम गरम वाढता येईल ते डायरेक्ट. हे सर्विंग ट्रे आहे ना. हां हे दाखव. ते स्टीलचं दाखव. नाही निघत. हे फाड आहे पैठणी फाड.
पाहिजे ना साडी बिडी आणायची. तिथं तुमचे फॅन आहे तर साडी काढा. आता तरी 3-4 वर्ष झाले मम्मी सतत म्हणजे मी तुमच्या युट्यूब मुळे मी फ्रेश राहते. ते ऍक्च्युली थँक्यू तुम्हाला. कोणाचं काय ऐकायचं नाही, कोणाचं लक्ष द्यायचं नाही, आपण मस्त राहायचं. मी फ्रेश राहते ना, ते तुमच्या याच्यामुळे मी पाहता ते ब्लॉग ना, त्याच्यामुळे मला एकदम फ्रेश होऊन जाते. मम्मी ते उघडते ते दाखव तेवढं. बापरे भाज्या वगैरे कढी वगैरे भारी एकदम. सोलकढी का काय म्हणतात ते, सोलकढी एकदम ते मोठ्या हॉटेलमध्ये असतं ना तसं आणलं ते एकदम मोठं. ऍक्च्युली ते आलं कसं आयडिया, मी मेस मध्ये जायचो ना, हां तेव्हा असे सर्व करायचे याच्यात. दादाला हे युजफुल असणार म्हणजे. त्याच्यापेक्षा सुंदर डिझाईन होती त्याची, पण ते घालून चेपकले होते ना, एकच पीस होतं. त्याच्यामुळे मग मी दुसरी डिझाईन घेतली आणि ती आवडली होती. आणि हे सर्विंग ट्रे ना. साडी पण छान, खूप सुंदर दिसणार साडी. हो रंग छान आहे आणि डिझाईन. आता मुंबईला घेऊन जा, ब्लाऊज शिवून घालून ये. ब्लाऊज शिवला मी घालून टाकलं. पसंत केला आहे. प्रिंट चांगली आहे कॉफीची. तिन्ही वस्तू ते छान आहे, एकदम मस्त सुंदर आहे. म्हटलं ते जरा म्हणजे सकाळी नाश्ता वगैरे न्यायला एका प्लेट मध्ये जाईल. एकदम सुंदर आहे, सगळंच छान आहे. जे यांनी चूज केलं ते मी चूज केलं. म्हणजे मला ते द्यायचं होतं आणि साडी तुम्हाला मलाच द्यायची होती.